नमस्कार, मी पूजा. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींबद्दल. कोरोना प्रतिबंधक लसीकरण मोहिमेचा ऐतिहासिक 100 कोटीच्या टप्प्याचा एक भाग असलेल्या आणि महत्त्वाची कामगिरी बजावणाऱ्या वास्कोतील डॉक्टर्स आणि इतर आरोग्य कर्मचाऱ्यांचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी आज वास्कोत रवींद्र भवन बायना येथील लसीकरण केंद्रात येऊन सन्मान केला. तृणमूल काँग्रेसने आज गोव्याचे माजी मुख्यमंत्री लुईझिन फालेरो यांची राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे. तृणमूल पक्षात सामील झाल्यानंतर काही दिवसातच फालेरो यांची नियुक्ती राष्ट्रीय उपाध्यक्षपदी करण्यात आली आहे. एटीएसचे सरचिटणीस अभिजित बॅनर्जी यांनी एका निवेदनाद्वारे ही घोषणा देत माध्यमांना माहिती दिली आहे. राज्यात 4059 चाचण्यांचा कोरोना अहवाल आल्यानंतर त्यातील 59 जणांना कोरोनाचा संसर्ग झाल्याचे आढळून आले आहे. यामुळे सध्या राज्यातील सक्रिय रुग्णांची संख्या 618 वर पोहोचली आहे. यातून कोरोनाचे गोवा राज्यात पुन्हा काही प्रमाणात का होईना पण डोकेवर काढल्याचे येत्या काही दिवसांपासून दिसून येत आहे. दरम्यान आरोग्य खात्याने दिलेल्या दैनंदिन अहवालानुसार काल गुरुवारी आणखी 3 बाधितांच्या मृत्यूंची नोंद झाली आहे. दरम्यान राज्यात 8,43,009 जणांनी लसीचे 2 डोस घेतलेले आहेत. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदानासाठी लोकांना प्रवृत्त केले जाणार असून विविध बाबींची मदत घेतली जात असल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी कुणाल यांनी दिली आहे. नव्या M3 निवडणूक यंत्रांची प्राथमिक स्तरावर तपासणी करण्यात आली आहे. येत्या 26 ऑक्टोबरला उत्तर गोव्यासाठी पणजीमध्ये आणि दक्षिण गोव्यासाठी मडगाव येथे सर्वांसाठी मतदान यंत्रांची तपासणी आणि प्रात्यक्षिक करण्यात येणार आहे. गोव्याची युवा जलतरणपटू संजना प्रभुगावकर हिने राष्ट्रीय सब ज्युनियर जलतरण स्पर्धेत गुरुवारी आणखी एक पदक जिंकले. मुलीच्या एक गटमधील 50 मीटर बॅकस्ट्रोक शर्यतीत तिने रौप्य पदकाची कमाई केली आहे. ही स्पर्धा बँगलोर येथे सुरू आहे. तर या होत्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला भेट द्या आणि आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.